हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू द डॉक्टर्स बायोलॉजी. आपण पाहत आहोत मॉलिक्युलर बेसिस ऑफ इनहेरिटन्स. त्यामध्ये आपला द जेनेटिक मटेरियल इज द DNA हा पॉईंट आपण पाहत आहोत. बघा, पाठीमागचे लेक्चर तुम्हाला पाहण्यासाठी तर आय बटनवरती क्लिक करा. आपले पहिले 3 टॉपिकही कंप्लीट झालेत, प्लस ह्या टॉपिकलाही आपण पाठीमागच्या लेक्चरपासून ती सुरुवात केली होती. ठीक आहे. मग लास्ट लेक्चरला आपण कंप्लीट केलं ग्रिफिथ एक्सपेरिमेंट. ठीक आहे. ह्या ग्रिफिथ एक्सपेरिमेंटमध्ये आपल्याला थोड्या प्रमाणात आयडिया भेटली की DNA इज द जेनेटिक मटेरियल. पण त्यामध्ये काही डाऊट्स होते किंवा काही अडचणी आल्या किंवा त्यात एक्सप्लेन ते करू शकले नाहीत. आता ह्या एक्सपेरिमेंटमध्ये आपण बघणार आहोत एव्हरी मॅककार्टी अँड मॅकलिओड्स एक्सपेरिमेंट. त्यांनी चांगल्या प्रकारे आपल्याला काय केलं तर प्रूव्ह केलं की DNA इज द जेनेटिक मटेरियल. बघूया कशा प्रकारे त्यांनी एक्सपेरिमेंट केलेत. बघा, जे विद्यार्थी चॅनलवरती नवीन आहेत त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. काही डाऊट असल्यास तुम्ही मला कमेंटमध्ये विचारा. बघा, ग्रिफिथ यांनी काय केलं होतं की ह्या 2 स्ट्रेनचा म्हणजे एस स्ट्रेन प्लस आर स्ट्रेन अशा स्ट्रेनचा यूज केला होता. प्लस त्यातील काय होती त्यांची हीट किल्ड स्मूथ स्ट्रेन इट इज ऑल्सो नॉन पॅथोजेनिक आणि आर स्ट्रेन इज ऑल्सो नॉन पॅथोजेनिक. पण ह्यांना जेव्हा आपण ते मिक्स केलं होतं त्यावेळेस काय झालं हे पॅथोजेनिक झालं होतं. त्यापासून माईस जो काय झाला तो डायट झाला होता, निमोनिया कॉज झाला होता. मग आता ह्यांच्यातील काय होतं तर ह्या हीट किल्ड स्मूथ सेलमधील काहीतरी फॅक्टर्स काहीतरी मटेरियल काय झालं तर ट्रान्सफॉर्मिंग प्रिन्सिपलद्वारे आर स्ट्रेनमध्ये आर स्ट्रेनला काय केलं तर त्यांनी ॲक्टिवेट केलं होतं. आर स्ट्रेनला पॅथोजेनिक एस स्ट्रेनमध्ये कन्वर्ट केलं होतं. असे कोणते मॉलिक्युल आहेत की त्या सेलमधले जे काय करतात पॅथोजेनिसिटी कॉज करतात. म्हणजेच त्यामध्ये DNA आहेत, प्रोटीन आहेत, RNA आहेत का DNA आहेत, ह्या 3पैकी कोणता मॉलिक्युल काय होतंय ट्रान्सफर होतं हे त्या ग्रिफिन्स यांनी प्युअरली किंवा ते सांगू शकले नाहीत. ठीक आहे. बघा, लक्षात आलं. ह्या हीट किल्ड स्मूथ स्ट्रेनमधील कोणते मॉलिक्युल ट्रान्सफर झाले, प्रोटीन झाले, RNA झाले का DNA झाले, कोण ट्रान्सफर होतंय हे त्यांना क्लिअर करता आलं नाही. म्हणून एव्हरी मॅककार्टी आणि मॅकलिओड यांनी काय केलं तर त्यांच्या एक्सपेरिमेंटमधून प्रूव्ह केलं की DNA हेच ट्रान्सफर झाले, DNA इज जेनेटिक मटेरियल आहेत हे त्यांनी प्रूव्ह केलं. कशा प्रकारे प्रूव्ह केले ते आपण बघू डिटेलमध्ये. बघा, त्यांनी काय केलं तर त्या स्ट्रेनमधील म्हणजे हीट किल्ड स्ट्रेनमधला काय केलं प्युरिफाय केलं. ठीक आहे. जे प्रूव्ह दॅट DNA इज अ जेनेटिक मटेरियल थ्रू आउट द एक्सपेरिमेंट. म्हणजे आता ट्रान्सफॉर्मिंग प्रिन्सिपल म्हणजे ग्रिफिथ यांचंच ट्रान्सफॉर्मिंग प्रिन्सिपल काय केले त्यांनी प्रूव्ह करण्यासाठी किंवा एक्सपेरिमेंटसाठी वापरलं होतं. ठीक आहे. त्यांनी बघा काय केलं, एस स्ट्रेन जी काय होती हीट किल्ड एस स्ट्रेन होती त्याला प्युरिफाय केलं. प्युरिफाय केलं म्हणजे काय केलं त्यातले प्रोटीन, RNA आणि DNA हे काय केले सेपरेट केले. ठीक आहे. त्या सेलमधून त्यांनी काय केलं त्या तिन्ही मॉलिक्युलला सेपरेट केलं आणि प्लस त्यानंतर काय केलं तर परत त्यांनी काय केलं त्या प्रत्येक मॉलिक्युलला सेपरेटली आर स्ट्रेन बरोबर मिक्स केलं. ठीक आहे. म्हणजे बघा, अँड मिक्स्ड हीट विथ एस स्ट्रेन आर स्ट्रेन सेपरेटली. म्हणजे सेपरेटली काय केलं तर त्यांनी मिक्स केलं. म्हणजे प्रोटीन पहिला काय केले सेलमधून हीट किल्ड सेल म्हणजे एस स्ट्रेनचे काय केले प्रोटीन घेतले, आर स्ट्रेन बरोबर मिक्स केले आणि ते माईसला इंजेक्ट केले. नंतर RNA घेतले, ते आर स्ट्रेन बरोबर मिक्स केले आणि माईसला इंजेक्ट केले. प्लस नंतर काय केलं DNA पण काय केलं अशाच प्रकारची प्रोसेस करून काय केलं त्यांनी सेपरेटली प्रत्येक मॉलिक्युलला त्या आर स्ट्रेन बरोबर मिक्स करून माईसला इंजेक्ट केलं. त्यांच्या एक्सपेरिमेंटमध्ये त्यांना असं दिसून आलं की प्रोटीन आणि RNA जेव्हा त्यांनी इंजेक्ट केले त्यावेळेस त्या माईसला निमोनिया कॉज झाला नाही, म्हणजे तो माईस डाय झाला नाही. पण जेव्हा त्यांनी DNA हे काय केले DNA प्लस आर स्ट्रेन कंबाईन करून इंजेक्ट केली त्यावेळेस काय झालं तर त्या माईसमध्ये निमोनिया कॉज झाला आणि तो माईस काय झाला डाय झाला. ओके, लक्षात आलं. अशा प्रकारे त्यांनी काय केलं प्रूव्ह केलं की DNA इज द जेनेटिक मटेरियल. बघा, लक्षात आलं का. सिम्पल प्रोसेस केली त्यांनी काय केलं RNA, प्रोटीन आणि DNA यांचं कन्फ्युजन दूर करण्यासाठी कोण ट्रान्सफर होते हे कन्फ्युजन दूर करण्यासाठी त्यांनी काय केलं त्या एस स्ट्रेनमधून तिन्ही मॉलिक्युलला सेपरेट केलं आणि सेपरेटली त्यांनी आर स्ट्रेन बरोबर मिक्स केले आणि कोणते मॉलिक्युल RNA ट्रान्सफर होते, DNA ट्रान्सफर होते का प्रोटीन ट्रान्सफर होते हा एक्सपेरिमेंट काय केला सेपरेटली करून बघितला. त्या सेपरेटली एक्सपेरिमेंट केल्यानंतर त्यांच्या असं लक्षात ओनली DNA वॉज एबल टू ट्रान्सफर फ्रॉम आर स्ट्रेन इन टू डेडली एस स्ट्रेनमध्ये. असं त्यांच्या लक्षात आलं की आर स्ट्रेनला कोण कन्वर्ट करतंय फक्त आणि DNA फक्त आणि फक्त DNA हे काय करतात तर एस स्ट्रेनमध्ये कन्वर्ट करतात आणि त्या आर स्ट्रेनला पॉयझनस करून करतात किंवा पॅथोजेनिक करतात. त्यामुळं जो काय एक्सपेरिमेंटमध्ये माईस यूज केला होता तो काय होतोय डाय होतोय. प्लस अजून त्यांनी अजूनही एक्सपेरिमेंट केले. कोणते एक्सपेरिमेंट केले तर त्यांनी लायगेस किंवा डायजेस्टिव्ह एन्झाईमचा त्यांनी यूज केला. डायजेस्टिंग एन्झाईम आपण 11वीमध्ये डायजेस्टिंग एन्झाईम ह्या टॉपिक्समध्ये आपण अभ्यास केला होता. एन्झाईम्स म्हणजे काय असतात ते.
तुम्ही रिव्हिजन करा, तुम्हाला लक्षात येईल. एन्झाईम डायजेस्टिंग एन्झाईम म्हणजे काय होतं बघा. त्यामध्ये 3 प्रकारचे डायजेस्टिव्ह एन्झाईमचा त्यांनी यूज केला इथं. प्रोटीएजेस काय असतात, प्रोटीएजेस दॅट डायजेस्ट द प्रोटीन. ओके, लक्षात आलं. प्रोटीएजेस म्हणजे अशा प्रकारचे एन्झाईम जे काय करणार आहेत, प्रोटीनला डिनेचर करणार आहेत, प्रोटीनला डायजेस्ट करणार आहेत, प्रोटीनची ऍक्टिव्हिटी स्टॉप करणार आहेत. त्यानंतर दुसरे एन्झाईम कोणतं यूज केले त्यांनी, आरएनएज हे काय करणार आहेत, तर आरएनएची ऍक्टिव्हिटी स्टॉप करणार आहेत आणि ते काय करतात, आरएनएला पूर्णपणे तिथं डायजेस्ट करून टाकणार आहेत. त्याचबरोबर डीएनएज, ठीक आहे, डीएनएज हे 3 एन्झाईम काय केले, तर डीएनएज काय करते, डीएनएची ऍक्टिव्हिटी स्टॉप करते, डीएनएला किल करते. अशा प्रकारच्या 3 एन्झाईमचा यूज केला ह्या एक्सपेरिमेंटसाठी. ओके, ते त्यांच्या म्हणजे एक्सपेरिमेंट काय केला त्यांनी, म्हणजे बघा रफ स्टेन म्हणजे ती काय आर स्टेन होती, ती कसे आपल्याला माहित आहे लाईव्ह आहे. त्यानंतर हीट किल्ड यस स्टेन, हे कोणते हीट किल्ड यस स्टेन आहे. ठीक आहे, ह्या दोघांबरोबर मिक्स केल्यानंतर काय झालं, माईस डाएट झालता. ओके, पण त्याने काय केलं ह्यावेळेस त्यामध्ये प्रोटीएजेस टाकले. ठीक आहे, प्रोटीएजेस काय केले, तर प्रोटीएजेस दॅट किल द ऑल प्रोटीन ऑर डायजेस्ट द ऑल प्रोटीन, म्हणजे त्यातील प्रोटीन हे डायजेस्ट झाले. मग इंजेक्ट करून बघितलं तरी पण माईस डाय झाला, कारण त्यामध्ये डीएनए कसे होते, ऍक्टिव्हेट होते. ठीक आहे, नंतर त्यांनी आरएनएला पण असंच एक्सपेरिमेंट केला असणार आहे. आरएनएज पण त्यांनी काय केले, यूज केलेत. ठीक आहे, आरएनएज पण ह्या त्यांनी मिक्स केल्यानंतर माईसला इंजेक्ट केल्यानंतर काय होणार आहे, तर तिथं माईस डाएट झालं असणार आहे. ठीक आहे, बघा नंतर काय केलं, तर त्यांनी डीएनएज पण त्यांनी काय केलं, तर त्यांच्या सोल्युशनमध्ये मिक्स केलं. म्हणजे रफ स्ट्रेन, यस स्ट्रेन प्लस डीएनएज काय करणार आहे, त्या यस स्ट्रेनमधील किंवा आर स्ट्रेनमधील पूर्ण डीएनए डॅमेज करणार आहेत. म्हणजे त्यातील काय झाले, डीएनएजनी काय केलं, डीएनएची ऍक्टिव्हिटी पूर्ण स्टॉप केली, डीएनए पूर्ण डायजेस्ट करून टाकले. डीएनए डायजेस्ट झाल्यानंतर काय होणार आहे, तर तो माईस कसा झाला, अलाइव्ह राहिला, म्हणजे त्याच्यामध्ये न्यूमोनिया कॉज झालेला नाही. ओके, बघा त्यांच्या ह्या एक्सपेरिमेंटवरून पण प्रूफ होतंय की काय, तर ओनली डीएनएज आर carry the genetic information. Only DNA are carry the genetic information because of when we kill the DNA in that solution, we denature the DNA in the solution, we digest the DNA from the solution, then there is the no causing of pneumonia in that mice. ओके, बघा लक्षात आलं, सोप्या प्रकारचे एक्सपेरिमेंट आहेत, त्यामध्ये काही एक्झाम्पल नाही. कारण डीएनएज एन्झाईमनी काय केलं, पूर्ण डीएनए डॅमेज केले, डीएनए पूर्ण त्यातले डायजेस्ट केले आणि त्यापासून इनहिबिट झालं कशाचं, ट्रान्सफॉर्मेशनचं. जे काय ट्रान्सफॉर्मेशन होणार होतं ते पूर्ण काय झालं, इनहिबिट झालं, त्यापासून ते ट्रान्सफॉर्मेशन झालं नाही, त्यामुळं त्या माईसमध्ये न्यूमोनिया कॉज झाला नाही, त्यामुळं त्यामध्ये त्या माईसची डेथ होणार नाही. बघा, दिस एक्सपेरिमेंट प्रूव्ह दॅट द ट्रान्सफॉर्मिंग प्रिन्सिपल इज डीएनए बट ऑल बायोलॉजीज नॉट कन्क्युर्ड. इथं पण परत तोच प्रॉब्लेम आला. परत पूर्ण प्रत्येक बायोलॉजिस्टनी काय केलं, तर हा एक्सपेरिमेंट किंवा त्यांच्यामध्ये त्यांना काय झालं, तर कन्क्युर्ड झालं नाही, त्यांना मान्य झालं नाही की अशा प्रकारे असू शकत नाही. कारण त्यावेळेस प्युरिफिकेशनची मेथड ही हायटेक नव्हती. म्हणजे त्यावेळेस जे काय डीएनए आरएनए जे काय प्युरिफाय केले होते ते क्लिअरली प्युरिफाय होत नव्हते, त्यामध्ये पण काही इम्प्युरिटी येत होत्या. म्हणून सायंटिस्टला काय वाटायचं, अजूनही ते त्याच गोष्टीवर अडकून बसले होते की प्रोटीन वॉज द जेनेटिक मटेरियल. म्हणजे डीएनए हेच जेनेटिक मटेरियल आहे, त्याच्यावर अजून कोणत्याही सायंटिस्ट ठामपणे विश्वास ठेवत नव्हतं. परत पुढचे सायंटिस्ट आहेत हर्शी अँड चेस एक्सपेरिमेंट. त्यामध्ये आपण बघणार आहोत की कशा प्रकारे त्यांनी प्रूव्ह केलं की डीएनए हे जेनेटिक मटेरियल आहे. त्या एक्सपेरिमेंटमध्ये आपल्याला कळेल की काय आहे ते. बघा, एव्हरी मॅककार्टी हा एक्सपेरिमेंट सोपा आहे. ह्यामध्ये तुम्हाला लक्षात आलं असेल की त्यांनी काय केलं, प्युरिफिकेशन मेथडचा वापर केला आहे, पण त्यांनी ट्रान्सफॉर्मिंग प्रिन्सिपल हेच प्रूव्ह केले. ट्रान्सफॉर्मिंग प्रिन्सिपल ग्रिफिन म्हणजे फेडरिक ग्रिफिन यांचं ट्रान्सफॉर्मिंग प्रिन्सिपल होतं, तेच त्यांनी काय केलं इथं वेगळ्या प्रकारे प्रूव्ह केले. पण त्यांनी काय केलं, प्युरिफिकेशन केलं. तिन्ही मॉलिक्यूलला म्हणजे प्रोटीन, आरएनए आणि डीएनएला प्युरिफाय करून आर स्ट्रेन बरोबर मिक्स केलं आणि आर स्ट्रेन बरोबर मिक्स केल्यानंतर कोणते मॉलिक्यूल ट्रान्सफर होते ते त्यांनी सिम्पली प्रूव्ह करून दाखवले. ठीक आहे, बघूया आपण आता नेक्स्ट लेक्चरमध्ये हर्शी अँड चॅस एक्सपेरिमेंट. त्यांनी काय केले, बॅक्टेरियोफेजचा यूज केला आहे, त्यांनी लेबलिंग केलं. ह्या हायटेक त्यांनी टेक्निकचा वापर करून त्या डीएनएला जेनेटिक मटेरियल आहे हे करायला त्यांनी प्रूव्ह करून किंवा एक्सपेरिमेंट केले. ठीक आहे, नेक्स्ट लेक्चरमध्ये बघू आपण हर्श अँड चॅस एक्सपेरिमेंट. ठीक आहे, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये विचारा. काय डाऊट असेल तर कमेंटमध्ये विचारा. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. ठीक आहे, थँक्यू.